यथावकाश गुरुदेवांच्या समोर पोहोचले. गुरुदेवांना वंदन झालं. रात्र झाली बघा, रात्र झाली. गुरुदेव विश्रांती घेऊ लागले. रामराय आणि लक्ष्मणजी गुरुदेवांची चरण सेवा करू लागले. चरण सेवा सुरू झाली. गुरुदेव झोपी गेले. त्यांची विश्रांती सुरू झाली. मग रामजी विश्रांतीसाठी गेले. रामजींची चरण सेवा लक्ष्मणजी करून लागले. लक्ष्मणजी रामचरणांची सेवा करतायत. रामजींना निद्रा लागली. कथेमध्ये असं म्हणायचं असतं, भगवंत झोपला असं म्हणावं का? लीलाय भक्ती जगतामध्ये राहणाऱ्या माणसांसाठी बोलतोय. रामजी विश्रांती घेऊ लागले. मग लक्ष्मणजी झोपले. पण सकाळच्या वेळेत उठण्याचा क्रम उलट आहे. पहिल्यांदा लक्ष्मणजी उठले, मग रामजी उठले आणि मग गुरुदेव उठले. सकाळ झाली होती. सगळ्या नित्यक्रमाच्या गोष्टी आटोपल्या गेल्या होत्या. तयार झालेले राम लक्ष्मण गुरुदेवांच्या समोर आले. गुरुदेवांना म्हणाले, गुरुदेव आम्ही पुष्प वाटिकेमध्ये जाऊन आपल्या पूजेसाठी फुलं घेऊन येऊया का? पूजेसाठी फुलं घेऊन येतो. गुरुदेवांनी परवानगी दिली. पुष्प वाटिकेकडे राम लक्ष्मण निघाले. रस्त्यात माणसं पुन्हा बघतायत. रामाकडे किती बघावं अशी सगळ्यांची अवस्था आहे. पुष्प वाटिका जवळ आली. पुष्प वाटिकेत पोचले. आता फुलं घ्यायची आहेत. त्या ठिकाणी माळी दादा उभा होता बघा. रामजी त्याच्या जवळ गेले आणि रामजी त्याच्या जवळ जाऊन म्हणाले, माळी दादा आमच्या गुरुदेवांच्या पूजेसाठी फुलं हवी आहेत, आम्हाला फुलं घ्यावी का? रामजी विचारतायत. भगवंत हा शब्द बाजूला ठेवा. एका राजाचे तर राजपुत्र आहेत ना. राजपुत्र असून सुद्धा माळ्याला विचारतायत, माळी दादा आम्ही फुलं घ्यावी का हो? संस्कार संस्कार. नाहीतर आपली लेकरं शेतात गेली, कुणाची तरी ऊस तोडून आणतील, कुणाची डाळिंब तोडून आणतील. शाळेत गेली, मास्तरचं डस्टरच घेऊन आले. संस्कार. आणि लेकरांना काय म्हणायचंय? मी मगाच म्हणालो ना, दशरथ आणि कौशल्या होता आलं पाहिजे. काही आमच्यामध्ये सुद्धा असतं. एक पोरग एका शेतात जाऊन आंबे गोळा करायला गेलं. अर्धे पोते आंबे गोळा झाले हो, अर्धे पोते. शेतकरी आला आणि शेतकरी येऊन म्हणाला, कुणाचा आहेस रे? कुणाचा आहेस? एवढे आंबे न्यायचेच होते. 4-5 न्यायचे, 50 न्यायचे. अर्ध पोत. कुठं आहे तुझा बाप? सांग कुठं आहे बाप? ती म्हणला, वरच आहे. वरून आंबे ते टाकायलेत, मी गोळा करायलोय नुसतं. माळी दादाला विचारलं, माळी दादा आम्ही फुलं घ्यावी का हो? माळ्याने सांगितलं, बाबांनो घ्या रे, तुम्हाला हवी तेवढी घ्या, तुम्हाला पाहिजे तेवढी घ्या. आमच्या जनक महाराजांनी ही बाग पूजेसाठी फुलं यासाठीच निर्माण केली आहे. रामजी आणि लक्ष्मणजी फुलं घेऊ लागले आणि त्याच वेळी तेही अवसर सीतात गिरीच्या पूजन जननी पठाणी, गिरीजा पूजन जननी पठाणी, तेही अवसर सीतात आनी. संग सखी सब सुभग सयानी, संग सखी सब सुभग सयानी. गावही गीत मनोहर गाणी, गावही गीत मनोहर गाणी. जानकीजींचं आगमन झालं. सीताजी पुष्प वाटिकेमध्ये आल्या होत्या. सोबत अनेक सख्या होत्या. त्यात एक सयानी सखी होती, एक हुशार मैत्रीण होती, ती सुद्धा सोबत आहे. जानकीजी आल्या आहेत.
होत्या गिरिजा पूजनासाठी पाठविलं होतं बघा आईनं. काहीतरी परंपरा असेल, पार्वतीजींचं पूजन करण्यासाठी आईनं पाठवलेलं. त्या ठिकाणी आल्या होत्या. जानकी पार्वतीजींच्या मंदिराकडे चालते आहे आणि एक सखी थोडस फुलांच्या त्या बागेमध्ये रमत जरा मागे राहिली होती. ती धावत आली. तिचं अंग रोमांचित झालं होतं, कांती पुलकित झाली होती, ती अधीर झाली होती काहीतरी सांगण्यासाठी. तिच्या शरीरावरती रोमांच उभा राहिले होते. तिची अवस्था काहीतरी वेगळी वाटत होती. 2 अश्रुबिंदू डोळ्यात प्रकट झाले होते. जानकीला विचारलं, अगं सखाये, अगं असं का झालं? काय बघून आलीस? तुझी अवस्था काहीतरी वेगळी वाटतेय, तुझं अंग पुलकित दिसत आहे, काय झालं ग? ती म्हणते, अगं जानकी, आपल्या पुष्पवाटिकेत 2 राजपुत्र आलेत. 2 राजपुत्र आलेत. काल मिथिलेच्या रस्त्यावरून जे फिरत होते ना, हेच ते 2 राजपुत्र आहेत बघ. चल जानकी, चल त्यांना बघायला जाऊया. बागु कोर दुनिया भय किशोर सब भाति सुहाय. सिया राम सिया राम जय देव. सिया राम सिया राम जय देव. देखन बागु कोर दुनिया भय किशोर सब भाति सुहाय. राम सिया राम जय देव. राम सिया राम जय देव. राजपुत्र आले, 2 राजपुत्र आले. हे सखे कसे गते? जानकीनं उत्सुकतेनं विचारलं. पण ती सखी म्हणाली, अगं सखे, मला सांगता येत नाही बघ, सांगता येत नाही. का सांगता येत नाही? अगं सखाये, गिरा अनयन नयन बिनुबानी रामचरित मानस उद्घोषणा करत गोस्वामीजीची प्रतिमा काव्य प्रकट करते. अगं सखाये, कसं सांगू ग वर्णन? माझे डोळे, त्या डोळ्यांनी त्याला बघितलंय, पण डोळ्यांना बोलता येत नाही ग. डोळ्यांना बोलता येत नाही. आणि बोलता येत माझ्या वाणीला, पण वाणीला डोळे नाहीत बघ. वाणीला डोळे नाहीत आणि डोळ्यांना वाणी नाही. सांगू कसं? चल आपण बघूया. जानकीला या वेळेला मात्र बघण्याची उत्सुकता वाटली. जानकी चालू लागली. कावरी बावरी झालेली जानकी रामदर्शनासाठी निघाली आहे. रामदर्शनासाठी चालताना तिच्या नुपुरांचा ध्वनी प्रकट होतो आहे. पाऊलांमध्ये जी पैंजनं आहेत, त्या पैंजनाचा ध्वनी प्रकट होतोय. त्या ध्वनीचा आवाज रामरायांच्या पर्यंत पोहोचतोय. राम म्हणतायत, लक्ष्मणा, हा नुपुरांचा आवाज, हा पैंजनांचा ध्वनी माझं लक्ष विचलित करतो आहे. लक्ष्मण, आपण सूर्यवंशाचे बालक आहोत. एखाद्या परनारी विषयी आपल्या अंतःकरणात काही वेगळी भावना येण्याचा विषयच नाही. मग हे लक्ष्मणा, पर नाहीये का रे? जानकी चालते आहे. वेळ ही क्षणकाल थांबली होती बघा. जानकी रामजींना पाहण्यासाठी आली आहे. सौंदर्य संपन्न जानकी, माये जानकी, किशोरी जानकी, अंतःकरण ते राजपुत्र पाहण्याच्या लालसेनं निघाला आहे. गोस्वामीजी म्हणतात, या ठिकाणी या दृश्याला आणि जानकींना कोणतीही उपमा मला देता येत नाही. सगळ्या उपमा उष्ट्या झाल्यासारख्या वाटतात. तेवढ्यात जानकीजींचं दर्शन घडलं. रामराया तिच्याकडे पाहू लागले. एकटक बघू लागले. एकटक पाहत म्हणाले, लक्ष्मणा, हीच ती जनक कन्हया, हीच जनक कन्हया जिच्यासाठी उद्याचा धनुष्य यज्ञ आहे. अजून जानकीनं पाहिलेलं नाहीये बघा. सखी तिला घेऊन येते आहे. सखी घेऊन येते आणि सखीनं अंगुली निर्देश करून बोटानं दाखविलं, जानकी ते बघ.
आणि ती सखी बाजूला झाली. सखी बाजूला झाली. इथं ती सखी गुरु असल्यासारखी वाटते. गुरु जीवाला भगवंतापर्यंत घेऊन जातो आणि दाखवतो, दर्शन घडवतो आणि पुन्हा मध्ये थांबत नाही, बाजूला होतो. दर्शन घडवून बाजूला निघणारा सखी दाखवते आहे. जानकी पाहू लागली. जानकीचे नेत्र प्रसन्न झाले. पापण्या विटे नाशा झाल्या. डोळे भरून पाहते आहे जानकी. नेत्रांना सुद्धा आनंद झाला होता. जानकी जानकी बघते आहे. जानकी बघता बघता किती बघू किती नको या स्थितीला आली. तिनं रामरायांचं ते रूप डोळ्यांच्या मार्गाने अंतःकरणात घेतलं आणि अंतःकरणात घेऊन डोळ्यांचे दरवाजे बंद केले. जानकीनं पाहिलं आहे, डोळे बंद आहेत. एक सखी म्हणते आहे, जानकी गौरीची प्रार्थना नंतर कर, अगोदर बघ समोर, प्रार्थना नंतर करता येईल. चिंता येते आहे. मैत्रीण आहे ना, अगं प्रार्थना करत कशाला बसलीस, अगोदर बघ ना पुढं. मैत्रिणीला हक्क असतो, मैत्रिणीला चिमटा घेण्याचा. हे सगळं रामचरित मानस मधलं बोलतो आहे मंडळी. एक शब्द वेगळीकडचा नाही. गोस्वामीजींची प्रतिभा प्रत्येक प्रसंगाला एक सौंदर्य प्रदान करते, सौंदर्य प्रदान करते. जानकी बघते आहे, रामजी बघतायत, डोळे उघडले आहेत जानकीनं. दोघे एकमेकांकडे बघतायत. डोळ्यांचा संवाद सुरू झालाय. नजर ने नजर से मुलाकात करली, रहे दोनों खामोश और बात करली. स्थिती ही आहे, दोघे एकमेकांकडे बघतायत. तेवढ्यात जानकीला आईनं आपल्याला पूजेसाठी पाठवलं हे लक्षात आलं आणि जानकी म्हणाली जायला लागेल. त्याहीपेक्षा एक मैत्रीण म्हणाली, जानकी चला आता पूजेकडे जावं लागेल. आणि तिकडं ऐकू जाईल असं म्हणाली, उद्या येऊ बरं का याच वेळेला. बघते जानकीकडं आणि इशारा तिकडं. रामचरितमानस. जानकी त्या ठिकाणाहून पाय निघावेसे वाटत नाहीये, तरीही निघाली. आईचं भय मनात निर्माण झालं. गोस्वामीजी लिहितात, आईची भीती वाटली. आता हाही शब्द खेड्यापाड्यांमध्ये आहे ठीक, शहरामध्ये ग्रंथातच वाचायचा. मुली आईला भीत असतात, वाचायचं ग्रंथात. खरं खरं हे काही आता राहिलं नाही. जानकीजी गौरीजींच्या मंदिराकडे आल्या, गौरीजींच्या समोर आल्या. गौरीजींना पाहिल्यानंतर मात्र धावत गेल्या मंदिरापर्यंत. समोर आल्या, हात जोडले आणि जानकीजी प्रार्थना करत्या झाल्या, हे जगजननी, हे भवानी, तो सावळा राजपुत्र तुम्ही आता पाहिला ना. हे देवी, हे जगदंबे, मला तो हवाय, मला आशीर्वाद द्या. देवी, तुमच्या आशीर्वादानं काय घडत नाही. जगदंबे, माझी एवढी मागणी पूर्ण कर. जय जय गिरीवर राज किशोर, जय जय गिरीवर राज किशोर, जय महेश मुख चंद चकोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय जय गिरीवर राज किशोरी, जय जय गिरीवर राज किशोरी. जानकीजींनी प्रार्थना केली. गौरी प्रसन्न झाली. पार्वतीजींच्या गळ्यातून एक पुष्पमाळ जानकीजींच्या समोर पडली. मूर्ती बोलली, पार्वतीजी बोलल्या, हे जानकी, तुझे मनोरथ पूर्ण होतील, तुझे मनोरथ पूर्ण होतील. जानकीला आनंद झाला. जानकीला अत्यानंद झाला. त्या आनंदात ती आपल्या राजप्रसादाकडे निघाली. राम लक्ष्मण परत आले बघा. गुरुदेवांच्या समोर गेले. गुरुदेवांना सांगूनही टाकलं. पुष्पवाटिकेत गेलो होतो. जनक राजाची सुकन्या त्या ठिकाणी दिसली बघा आम्हाला. गुरुदेवांनी आशीर्वाद दिला, यशस्वी भव. इकडं गौरीचा आशीर्वाद प्रकट झाला होता, इकडं गुरुदेवांचा आशीर्वाद प्रकट झाला. पूजा झाली, दिवस
सायंकाळ इथपर्यंत पोहोचला. सायंकाळची रात्र झाली.